त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबांचं हिंदुत्व बद्दल आणि राम जन्मभूमी बद्दलचे त्यांचं योगदान हे मोठंच आहे, कोणच नाकारू शकत नाही आणि कोणी नाकारलं पण नाही। पण मला प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारायचा आहे की तुम्ही बाळासाहेबांच्या बद्दल बोलताय, तुमच्या योगदानाबद्दल कधीतरी बोला। तुम्ही नेमकं मातोश्रीच्या कुठल्या बेळामध्ये तेव्हा जाऊन लपलेलात, कुठला कॅमेरा साफ करत बसलेलात? बाबरी मस्जिद तोडत असताना उद्धव ठाकरेचं नेमकं योगदान काय याबद्दल महाराष्ट्राला कधीतरी माहिती द्या। साधं 26/7 जेव्हा मुंबई तुंबलेली तेव्हा हेच उद्धव ठाकरे बाळासाहेबांना एकटे सोडून ताज प्रेसिडेंट मध्ये, बँड्रामध्ये, वांद्र्यामध्ये जाऊन लपलेले कुटुंबियाबरोबर आणि मोठ्या बाबरी बद्दलची भाषा करता। कधीतरी महाराष्ट्राला कळून दे की उद्धव ठाकरे हा किती घाबरट माणूस आहे। म्हणून बाळासाहेबांच्या योगदानाच्या बोलण्या अगोदर स्वतःच्या योगदानाबद्दल महाराष्ट्रात थोडी माहिती द्या, एवढंच उद्धव ठाकरेंना मी आवाहन करीन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।